प्रत्येक पनीर सारखं नसतं. शुद्धतेची खात्री करूनच योग्य पनीर निवडा. गोखोड मलाई पनीर हे शुद्ध दुधापासून तयार केलेले आहे. त्यामुळे त्यात नैसर्गिक दुधातील फॅट, प्रथिने आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते. काही पनीर वनस्पतीजन्य तेल, स्टार्च किंवा इतर घटकांपासून तयार केलेले असू शकते. म्हणून ग्राहक म्हणून जागरूक व्हा आणि पनीर घेताना गोकुळच मागा. शुद्धतेचा विश्वास, चवीचा आनंद. आजच घरी आणा गोखोड मलाई पनीर. तोडा मार्गातील भूमाफियांचा विषय अधिवेशनात गाजला. या संदर्भात जयंत पाटलांनी पाढाच वाचला. पाहुयात ते काय म्हणाले. सिंधुदुर्ग जिल्हा पर्यावरण दृष्ट्या सेन्सिटिव्ह आहे. आता या जिल्ह्याला सद्यस्थितीत भूमाफियांनी कसे वेढले आहे त्याची 2-3 उदाहरणं अध्यक्ष महोदय सांगतो. राजे 1-2 मिनिटं एवढा मुद्दा वाचल्यानंतर सुरू कर. महोदय, गोवा राज्यातील मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळ जवळ झालाय. त्यामुळं दोडा मार्ग तालुक्यात जमिनी सोन्याच्या भावाने विकल्या जात आहेत. हे खरेदी करणारे कोण आहेत ह्याचा साहेब अभ्यास करा. हे सगळे परराज्यातले आहेत, बडे उद्योगपती आहेत, धनदानगे आहेत वगैरे वगैरे वगैरे. आणि स्थानिक शेतकऱ्यांच्या जमिनी कवडी मोलाने किंवा फसवणूक करून लाटायचं काम चालू झालेलं आहे. आणि दुर्दैवाने परप्रांतीयांना आर्थिक बळ देण्यासाठी स्थानिक जिल्हा बँक पुढे आता सरसावलेली आहे. आणि स्थानिक भूमिपुत्रांना मात्र त्या बँकेत कर्जासाठी हेलपाटे घालावे लागतात. आणि दोडा मार्गात एक उदाहरण सांगतो. सासोली नावाच्या गावात सर्वे नंबर 157, 199, 200, 198, 201, 203, 167, 170 या सामायिक आणि अविभाज्य जमिनीवर बाहेरील राज्यातील काही व्यक्तींनी नावं काय, विजय कुमार गुप्ता, रीता गुप्ता, विकास गुप्ता, अंजली गुप्ता, यश जैन, हर्षती सुंदरी याल, सरल जैन, हे सगळे शेती आमची आहे असं दाखवून त्यांनी या जमिनी खरेदी केल्या. स्थानिक प्रशासनाला आधार हाताला धरलं. बेकायदेशीरप्रमाणे अकृषिक सनदा यांनी लाटल्यात. अध्यक्ष महोदय, महसूल मंत्र्यांनी जर चौकशी केली तर लक्षात येईल या कोणाची. आणि या सामायिक जमिनीमध्ये अध्यक्ष महोदय सहहिस्सेदार 200 आहेत. बावनकुळे साहेब, 200 जणांची कुणाची संमती नाही. यांची संमती न घेता खातेदारांची नावे 7/12 दाखल नसताना बेकायदेशीरपणे अनेक आदेश देण्यात आले. अध्यक्ष महोदय, सासोलीचे बनावट दाखले आणि ना हरकत प्रमाणपत्र तयार करून महसूल विभागाची देखील फसवणूक करण्यात आलेली आहे. 1966चा जो अधिनियम आहे महसूल विभागाचा त्याचं सगळं उल्लंघन करून कनिष्ठ पातळीवर चुकीच्या पद्धतीनं या सनदा मंजूर करण्यात आल्या. या सगळ्या तक्रारी करून देखील आजतागायत कोणती कारवाई मंत्री महोदय झालेली नाही. बेकायदेशीरपणे सानंदाच्या आधारे सासोली आणि संदांच्या आधारे सासोली आणि आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात जाहिराती करून देशभरातील गुंतवणूकदारांकडून कोट्यवधी रुपये उकळले जात आहेत. मूळ जमीन मालक असलेल्या गरीब कोकणी माणसाला त्याच्या हक्कापासून वंचित ठेवलं जात आहे. दोडामार्ग तालुका हा पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील आहे. हे परप्रांतीय धनदानगे शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून तेथे प्रचंड प्रमाणात बेकायदेशीर उत्खनन आणि वृक्षतोड करतायत. माझी मागणी आहे की या बेकायदेशीर अकृषिक संधा तात्काळ रद्द करण्यात याव्यात. बनावट कागदपत्रे आणि ग्रामपंचायतीचे खोटे दाखले सादर करणाऱ्या परप्रांतीय भूमाफियांच्या विरोधात गुन्हे दाखल करावेत. फौजदारी कारवाई करावी आणि ज्या महसूल अधिकाऱ्यांनी त्यांना पाठीशी घालून गैरवापर करायला पाठबळ दिलं त्यांना तात्काळ निलंबित करण्याचं काम करावं. आता निलंबित कुणाला करणार? एकानं सगळा गफला केला आणि त्याने रिटायरमेंटच घेतलेली आहे. तो तलाठी निवृत्तच झालाय. त्याला माहिती होतं की हे काहीतरी वर येईल, त्यामुळे त्याने बिचाऱ्यांनी निवृत्ती घेतली असं मी ऐकलं. आपण खात्री करा. पण अध्यक्ष महोदय, या बाहेरील परप्रांतीय जमीन खरेदीदारांना जमीन खरेदीसाठी सिंधुदुर्ग जिल्हा बँकेने कर्ज दिले. या दिलेल्या संशयास्पद सगळंच प्रकरण याचा आपण खुलासा करा. आणि दुसरं म्हणजे बेकायदेशीरपणे दोडा मार्गात रात्रीच्या वेळी JCB आणि पोकलेन यासारख्या अवघड यंत्रसामुग्रीचा वापर करून
डोंगरच्या डोंगर पोखरायचं काम चालू आहे. शेकडो डंपर कोणत्याही वैध परवानगीशिवाय खनिजाची बेकायदेशीर वाहतूक करतायत. धक्कादायक बाब म्हणजे हे सर्व चालताना स्थानिक प्रशासन आणि संबंधित महसूल यंत्रणा मात्र पूर्णपणाने हातबल किंवा डोळेझाक करून बसलेली आहे आणि आपला महसूल तर बुडतोयच. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मी माहिती देतो की झाराप रेल्वे स्टेशन आहे हे बेकायदेशीर गौण खनिज वाहतुकीचे मुख्य केंद्र बनलंय. स्थानिक डोंगर बेकायदेशीरपणे पोखरून तिथून काढलेले मौल्यवान गौण खनिज, बॉक्साईट आणि इतर खनिज कोणती वैध रॉयल्टी न भरता रात्रीच्या अंधारात डंपरद्वारे झाराप रेल्वे स्टेशनवर आणलं जातं आणि तिथून थेट मालगाड्या भरून परराज्यात पाठवले जातात. महसूल विभागाचे ट्रान्सपोर्ट पास, आवश्यक परवानग्या याचा काही विषय नाही आणि शेकडो डंपर रेल्वे स्टेशनच्या परिसरात येतात, खनिज उपसा करतात, तरी स्थानिक पोलीस, RTO सगळे दुर्लक्ष करतात. एवढा शासकीय अधिकाऱ्यांच्या शिवाय एवढा मोठा गफला होऊ शकतो असं मला वाटत नाही. म्हणून माझी मागणी आहे की गेल्या 6 महिन्यात मंत्री महोदय रेल्वे स्टेशनवरून, झाराप रेल्वे स्टेशनवरून जे माल पाठवला गेला रेल्वेद्वारे त्या सर्व गौण खनिजांच्या रॅकची आणि त्यांच्या रॉयल्टी पावत्यांची उच्चस्तरीय चौकशी आपण करा. रेल्वे प्रशासनाला हाताशी धरून बेकायदेशीर साठा करणारे आणि वाहतूक करणारे संबंधित ठेकेदार आणि भूमाफियांवर तात्काळ FIR दाखल केली पाहिजे अशी ही अध्यक्ष महोदय गंभीर केस आहे.